आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यानिमित्त कुडाळत ठाकरे सेनेनं रॅली काढली होती. ही रॅली भाजप कार्यालयाकडून जात असताना ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी दोन्ही पक्षाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पाहुयात कुडाळत काय घडलंय. स्टेजच्या मागे अल्प उपहाराची सोय केलेली आहे. कृपया सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.